फ्रेंड्स, इझी लर्निंग श्रेयांशमध्ये मी श्रेयांश तुमचं स्वागत करतो। आज आपण शिकणार आहोत पेपर पासून डॉग कसं बनवतात। चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया। तर फ्रेंड्स, हा झाला आपला डॉग तयार। तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका। थँक्यू फ्रेंड्स, and बाय बाय।